सर्व पॅकिंग चाललंय. पाणी भरलं ना की ते बोटी खाली येतात. हलकी झाली ग माझे बाबू. पण हे इकडे आपली गावंडी गावात खाली काळी आहेत पण आतमध्ये एकदम लाल. आईची आठवण आली ना म्हणून रडते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता मी चुलीची भाकरी भाजायला जाते. चला हा पीठ आता मलून ठेवलेला उकळ घेऊन असा उकळीवर उठपर्यंत उकळीवर उकळ घेऊन पीठ मळून ठेवलं. आपण वड्याला लाडवाना घेतो तसाच लागतो उकळून घ्यायला. तर बाजूला बसल्याच्या नंतर आपल्या आई काय सांगतं काही असं तुम्हाला करायचं आहे ना तेव्हा ते सांगायचे आम्हाला भाकरी भाजायला पाहिजे. अरे संसार संसार गजात चुल्यावर आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आईची आठवण आली ना म्हणून रडते. आधी हाताला चटके मग मिळते भाकर अशी आम्हाला सांग. असं हाताला तुम्ही करशी तेव्हा खाशीव ना. मी आहे तो देईन मग तुम्हाला कधी कोण अशी सांगायची आम्हाला आठवते जाम. किती पण काय झालं तरी आईची आठवण येतेच ना. मग म्हणून मी माझ्या आईकडचं नाव दिला ना. आपल्याला आई शिकवते, दुसरं कोण शिकवत ते नाही. एवढे हसत राहतात. आता लास्टच्या एवढं आणि हा आमचा लास्टचा व्हिडिओ आहे आता. भाकरी आमची आई पूर्ण हातावर भाजून आम्हाला सांगायची भाकरी खाल्ल्याशिवाय काय नसतं. अशी जातनीत दालाची ना आम्हाला भाकरी द्यायची. आणि मला भात लागायचं. मी कधीच नाही कनेरी खाल्ली. आणि शेवट माझे घरून खुर्चीत बसून गणपतीशी पाया पडून शेवट गेली माझी घरून. तेव्हा मला सांगायची काय मी तिला उचलून न्यावायचं ना आंघोळीला. त्या सांगायची मला बघायला ये. मग ते मला जाम आठवण आल्या. कारण माझी तिला जाम हे असायची वड असायची ना. अशी आवरातून असायची. खुशी किती पण असली ना माणूस किंवा आनंदात असला तरी मनातलं दुःख आता तिचं बाहेर आलं. म्हणजे तिच्या आईने तिला शिकवलेलं म्हणून ती आतापर्यंत काम करत आली. मला चटके बसल्याशिवाय आपल्याला भाकरी खावायला नाही भेटत. बरोबर आहे ना. कारण मग भाकरी जर भुजाची असेल तर आपल्याला गरम पीठ मलावंच लागते. मलावंच लागतं. हाताला चटका लागल्याशिवाय भाकरी नाही भेटत. नाही भेटत. आपण टीव्हीला गाणी ऐकतो पण तो कसं वरून गाणं ऐकतो काय अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर केव्हा मिळलं ते भाकर आधी हाताला चटके. तेव्हा चटका खातो तेव्हाच आपल्याला भाकरी भेटे. नंतर भेट नाही ना. तेच ना. आपल्या आईने कसा करायचा ना आपल्या आईने पण असा त्रास केलेला असतो ना. आपल्या आईने पण असाच त्रास केलेला. आमच्या आईने तर जामच जामच केला. तेच माझी आई तर जाम गरीब मरेपर्यंत ती गरीबच होती. कधी उपाशी राहिली ना तरी माझं कधीच मागणार नाही का माझ्याकडे हे नाही म्हणून साखर नाही मला पैसे कधीच नाही बोलणार. तरी घरी कधी आली ना तरी आपण चहा ठेवून आई चहा नाही घेतला घरी नसला ना तरी सांगत घेत अशी सांगायची. मोठे मानाची आपली आई तसेच असतात सगळे. आपण पण मुलांसाठी तसंच करतोय ना. सगळेच पोरींना नाही आठवत पण माझी आई मरून गेली. मला तिच्या जाम वाटत. मी भांडी घासायला आवरत आलो ना तरी ती मला शेकटाचं शेंग घेऊन आवडत येवायची. आणि नसलो ना तर मला इथे हाणून ठेवायची शेंगा शेकटाच्या. कारण माझी आई गरीब तिच्याकडे काहीच नसते ना द्यायला. मग शेगट जाम येतात तेव्हा मला ती आवरातील शेंगा ठेवायची ना. मग ती बाजूच्याला सांगायची काय गीता नाही ना घरात मग ती शेकटाच्या शेंगा ठेवल्या तिला सांगा अशी सांगायची. परिस्थिती माझी जाम गरीब होती. माझी डिलिव्हरी झाली तेव्हा मला आईने दुसऱ्या 20 रुपये नेऊन मला त्याचा खावायला नेऊन घातलेला. ती मला आठवून जाम होती कारण माझी परिस्थिती जाम गरीब ना. आता आम्ही परत जायच्या तयारीमध्ये. इथे सर्व पॅकिंग चाललंय. आळूची पानं बघा केवढी आणली आहे पप्पूच्या मित्रांनी. आणि हे आम्हाला ह्यांचा मसाला पण देतात. मसाला सुकट गावची ते कडधान्य पण दिलेत ना. गावची आपली गावचा कडधान्य मूग चवली वाल
तांदळाची गटली आली पण ते आम्ही घेत नाही ते तांदूळ तिथे तांदूळ पण आलेत पण ते वजन व्हायला म्हणून आम्ही नेत नाही. देवाला तिथं जड लागतंय ना तांदळाला, त्याच्यासाठी दुसरी गाडी लागतं. हा त्याचे मग आता बाहेर गेली तशी बाहेर आल्यावर तिला पिशवी भरून द्यावं लागतंय. हा तसं तशी दिली आहे तुम्हाला ती पिशवी भरून, बरोबर आहे ना? हा भाकरी बघ पप्पा किती नरम तांदळाची हातावर भाजलेली ती किती नरम आहे ना. आपल्या साऊथ इंडियाला हे खूप भेटत असतील. पण हे इकडे आपली गावठी गावात हे केली खाली ना. काळी आहे पण आतमध्ये एकदम लाल. तुला केवढा मोठा आहे आता दाखव सोड. तुझ्या तोंडापेक्षा पण मोठा आहे बघ. माझी चप्पल पाठी टाकली. मस्त वाटते ना, गोड गोड वाटते. एकच पावडरची काय पिकवलेलं नसतं कधी केला. आता तुम्ही बघितलीत ना हल्ली जेव्हा कशी होती कच्ची. ती दोरी नाही बरोबर आहे. पोकळा आहे ना तो. दोरी जरा कमी पडते तुमची. म्हणजे साव कसं इकडे इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे समोर तिथं ती येते. नाही दोरी बरोबर नाही. हा दोरी कमी पडते मम्मी ती. हा, दोरी जा जा जा. हो तुमचे पाय दुखतील. ते मारते नाही. पाय नाही दुखणार ना. नाही दुखत. कधी मारत नाही. नाही, तिला हौस आहे ना मारू दे. अहो रागीच वाटतो ना. हा, मार मार मार. दोन दिवस कोण दुखते मला. नाही नाही दोरी बरोबर नाही दोरी. किती एन्जॉय करतात ना गावी. मग जा विवेक तू पण जरा दाखव. आता जरासं दाखव. विवेक तर खूप एक्सपर्ट आहे. नाही, असं मार, असं हा मार. सायकल वाली. तिकडे मागव हा. असं ठीक आहे असं. हे तुमची एक्सरसाइज ना. अशी एक्सरसाइज. विवेक रस्सी बरोबर आहे का छोटी झाली आहे. हा ते ही रस्सी दोरी नाही बरोबर ती जाड आहे ना ती अशी लेंथला. तू बघ कसा मारते तो. असं कोणाला काही येतं ना ते दाखवायचं. हा आता काय करताना आहे काय. हा. अरे इकडे आहे बघ. हरा बघ कशी वाजली. आणि आता दुसरी दाखव दे. तिकडे आहे बघ. बापरे. झाली. जाऊ लागलं. परत विचारतो यांची एज सांगा मला. आज तुम्ही आपलं सांगा वय सांगा तुमचं. वय 50. वय 50 आहे तुमचं. 50 वय. बापरे खरं 50 आहे. 50 वय त्यांचं. 50 वय म्हणजे तो कोणाला वाटतच नाही त्याला वाटतच 50 वय. नाही तेच ना. त्यांचा 50 वय ते वाटतच नाही ना. माझा 45 वय. कुस्त्या खेळायचो, क्रिकेट खेळायचो, कबड्डी खेळायचो, खो खो खेळायचो सगळे. म्हणजे सर्व स्पोर्ट्स करायचे तुम्ही. पहिलं करायचो पण आता नाही. असे तुम्ही जिम असे डंबल उचलले नाहीत ना. हो सर सगळा सर्व गेलंय. सगळा टीम तेव्हा हाताने फिरत होतो. तुम्ही 45. उचलायचं. तुम्ही 45 ना मी 45. आणि तुम्ही 50. बापरे. आणि आपण 50 मध्ये मम्मी. आता 50 पण जात नाही पुढे. 50 किलोची गोण किंवा असेल वजन तू डायरेक्ट डोक्यावर घेऊ शकतो. 50 किलो. तुम्ही तुमचा वडापावचा रेकॉर्ड किती आहे. अं, 20-30. हो, 20-30. 20-30. आपली नॉर्मल मुंबईची केळी असतात ना येलो कलरची हा. ती किती खाऊ शकता तुम्ही टायमाला. सालासकट एक डझन. सालासकट एक डझन. हो. भाकऱ्या किती खाऊ शकता तुम्ही. भाकऱ्या जाड असले तर 5, पातळ असले तर 10. चपात्या समजा नॉर्मल असतात ना हॉटेल टाईप चपात्या अशा 50. 50 चपात्या. बापरे. अजून काय विचारायचं राहिलंय. शिरा किती खाता. शिरा किती खाता 1 तुम्ही. किलो. 1 किलो. हा. 1 किलोचा शिरा का 1 किलो. 1 किलो शिरा वजन करून घ्यायचा तर तुम्ही बनवा. म्हणजे अच्छा. अच्छा रवा 1 किलो. हा मध्ये वाढून तर जास्त होणार मग. जास्त होणार. 2 किलो आहे. मग ते तुम्ही खाता 1 किलोचा शिरा. हा. म्हणजे असे तुम्ही प्रयत्न केलेला आहेत मन सांगताय ना तुम्ही. पानाला करून लागायची जिगरीला पण करून लागायची. पोरं जाम असतात त्यांना. आणि बिस्किटचा पुडा गुलकोज पार्लेजी तो 2 मिनिटाच्यात खाऊन टाकायचा सुका. त्याच्यात दुसरा काय खायचा पटापट खायचा. 2 मिनिटाच्यात संपला पाहिजे. 2 मिनिटाच्या आत. 2 मिनिटाच्या आधी ते पार्लेजी आम्ही तुमची भाकरी पण खाताना बघितली लगेच तुम्ही खाल्ली. असे रेकॉर्ड पण भेटले आपल्याला व्हिडिओ मध्ये कॅप्चर करायला.
ते आता काय जिकडे तिकडे कामात धंद्याला गेले झाले मला जिकडे तिकडे झालं तेव्हा तुम्ही आहे ना इथे अशीच रशी उडी खेळत होती सगळी ना, तेव्हा पटकन यांनी दोरी घेतली ते आपण खेळायला लागले तेव्हा मी बघितलेलं. हो, आता ती रस्सी कशी होती, 10 वर्ष आता ती रस्सी ते खेळत होते, ती रस्सी नव्हती प्रॉपर, हे होती, हे तर अटकणार आणि ती लेंथ पण कमी होती. प्रॉपर असते तर तुम्ही कितीतरी खेळा असं. 100-150 वर करतात ते, 100 पण नाही, जास्त होती जास्त 4 करतात. पण ती दोरी नाही बरोबर आहे. आता आपण आलो ना मुंबईतून ती दोरी आता आणली. सर्वात मेन तुमचं नाव सांगा. मधुकर नागू गावडे, मुक्काम बोनन पोस्ट सुरकुली तालुका अलिबाग जिल्हा रायगड. तुमचं नाव सांगा. भाग्यश्री मधुकर गावडे, मुक्काम बोरवण, पोस्ट सुरकुली. सुरकोली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. आम्ही 2 दिवस होतो, पण 2 दिवस पेक्षा आम्हाला असं वाटलं आम्ही 20 दिवसचा एन्जॉय केलाय. आज बरोबर. 20 वर्षापासून आमची ओळख आहे. विवेक हे- नुसती तोंड ओळख आहे. तुमच्या फील्ड मध्ये खूप एक्सपर्ट आहेत ना गावात, हे हे सगळ्याच गोष्टी सर्वात गोष्टीत एक्सपर्ट आहेत. चला आजी आम्ही जातो. चला आई. चल विवेक बाय. भेटू आपण, ये लवकर. तुझ्यासाठी पोहोचल्यानंतर फोन कर. आता मी मुंबईला चालले परत. तिकडे चल बोटीच्या इकडे. सुकटचा वास येतो इकडे जवळ्याचा. गाडी तिकडे. आता पाणी सुकलंय म्हणून त्या बोटी वरती आहे. पाणी भरलं ना की ते बोटी खाली येतात, पाण्यात येतात बरोबर. आता ते पाणी सुकलंय. तिकडे तरी पण थोडीफार फिशिंग चालू आहे तिकडे. हा. मग तिथं अंडीला सांगला लावायला, पण किरणला लावतो, तुला लावावं लागलं ते. मम्मी हे का भेटायला आलाय आपल्याला परत सांग. ही राहिलेली त्यांची ते वस्तू काय ते कडपार काय ताईसाठी केलेली. कडपार फ्राय केलेले ते राहिलं. ताईसाठी राहिलेलं बघा, थंड आहे अजून, तसंच राहील. आम्ही तेव्हा अर्ध्या रस्त्यावर आलो आणि त्या घेऊन आल्या पाठवून. 10 मिनिटं पुढे आलेलो, परत आले बिचारे. काय नाही राहिलंय म्हटलं, आपण 2च वेगळा. ताईसाठी प्रॉन्स ना, टायगर प्रॉन्स. चार्जर तिथे आहे. ताईसाठी दिलाय त्यांनी फ्राय करून. फ्रीजरला ठेवला ना गार होण्यासाठी, म्हणून ते बोलाचे नादात विसरूनच गेला सगळं. आणि तेव्हापर्यंत तुम्ही येईपर्यंत आम्ही बोटी बघत बसतो तिकडे. हे रोडची काम चालू आहे का? आता आम्ही निघालोय परत मुंबईला. झोपून चालली मम्मी. हा आम्ही एका सीटवर फुल सीटवर झोपली आहे. दिल दिलू हे बघ काय, हे बघ, हे बघ, तुला चिच्ची आणली आहे, चिच्ची आणली, तुला चिच्ची आणली आहे, चिच्ची आणली आहे, रे चिच्ची आणली आहे, चिच्ची आणली आहे. बाय बाय. 2 दिवस राहिली गे बाई सोडून. हलकी झाली ग, हलकी झाली ग माझी बाबू. आम्ही दिलला ठेवायला ह्यांना बोलवलेलं. झोपायची ना तुमच्या बरोबर? इकडे जायचं ना, इकडे झोपायची येऊन, आता वर इथे जायचं. नाही खुर्चीवर झोपायची. वर नाही गेलेली. दिल बॅग चेक करेल बरोबर. ये. अरे रे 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 रे. अरे रे रे, आता तू पप्पू घेतल्याशिवाय नाही राहणार. तर मला पकडायला लागेल का? हा. चला आता मी कॅमेरा बंद करतो आणि दिलला घेतो. दिल कसं वाटलं तुला गिफ्ट? तुझा आवडला तुला? खा. खा जवला खा केली ताई. आणि तो गावचा जवला तर वेगळा वाटत असेल ना तिला. हो एकदम फ्रेश. तर तो आहे. हे सांग पप्पूले, आता गावावरून आम्ही भेट आणलेली दिल खाते. गावाला आम्ही गिफ्ट आणलंय, गावावरून गिफ्ट आणलंय आम्ही दिलसाठी. खाल्लं तिने सर्व.